गोवा मराठी अकादमी स्थापन होऊन 2 वर्ष पूर्ण होत आहेत। येत्या 24 मेला इन्स्टिट्यूट मिनेस ब्रागांझाच्या सभागृहामध्ये गोवा मराठी अकादमीचा दुसरा वर्धापन दिन आयोजित केला जात आहे। या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील नामवंत लेखक, संगीतकार, व्याख्याते राजेंद्र वैशंपायन हे प्रमुख अतिथी, प्रमुख वक्ते म्हणून येणार आहेत। या कार्यक्रमामध्ये गोव्यातील स्वातंत्र्योत्तर गोमंतकामध्ये संगीत क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं काम केलं ते डॉक्टर प्रवीण गावकर, शंभूराजे या महानाट्याची संहिता जिनं लिहिली ती नीलांगी शिंदे, आणि कलेच्या क्षेत्रामध्ये ज्यानं स्वतःची एक वेगळी नाममुद्रा उमटवलेली आहे ते सूर्यकांत गावकर यांच्या छोट्या मुलाखती होणार आहेत आणि त्यांचा गौरव होणार आहे। गोव्यामध्ये स्वातंत्र्योत्तर गोमंतकामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी मोठं काम केलं आणि ज्यांचं मार्गदर्शन मराठी अकादमीला नेहमी लाभत आहे त्यामध्ये नामवंत मराठीतील समीक्षक डॉक्टर एस नाडकर्णी, त्यानंतर मडगाव येथील डॉक्टर श्रीकृष्ण अडसूळ जे समीक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत, प्राध्यापक म्हणून प्रसिद्ध आहेत, आणि गोव्यात मराठीचे निष्ठावंत कार्यकर्ते आयुष्यभर व्रतस्थपणे मराठीसाठी ज्यांनी झटून काम केलं ते गोव्याचे माजी उपसभापती माननीय श्री नरहरी हळदणकर या तिघांचा गौरव होणार आहे। दीपस्तंभ अशा या कार्यक्रमाचं नाव आहे। गोव्यामधील नामवंत गायक अक्षय नाईक याचा सुरेल आठवणीतील गाणी, सुरेल आठवणी या नावाचा कार्यक्रम तो सादर करणार आहे। आणि फोंड्यातील शिलकर बंधूंची मराठीतील उत्तम नांदी या कार्यक्रमामध्ये सादर होणार आहे। या कार्यक्रमाला गोवा मराठी अकादमीची सांस्कृतिक केंद्र, तालुका कार्यकारिणींचे सदस्य असे सगळेजण उपस्थित राहणार आहे। आणि गेल्या वर्षभरामध्ये जे कार्यक्रम गोवा मराठी अकादमीने केले त्याचं सगळं कोणते कार्यक्रम याची एक छोटी चित्रफीत याच्यामध्ये दाखवली जाणार आहे। गोवा मराठी अकादमी व्रतस्थपणे गेली 2 वर्ष काम करते आहे। सर्वांच्या सहकार्यानं भविष्यामध्ये वेगवेगळे आणखी कार्यक्रम आयोजित करून मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी, विशेषतः गोव्यातील तरुणाई जी आहे तिला मराठी भाषेकडे वळवणं, मराठी कलाक्षेत्रामध्ये ज्यांचे गुण आहेत त्यांना व्यासपीठ देणं, अशा प्रकारचे कार्यक्रम पुढील वर्षामध्ये आम्ही आयोजित करणार आहोत। गोमंतकातील सर्व मराठी प्रेमींना आमची विनंती आहे की 24 मेला होणाऱ्या या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये सर्वांनी अगत्यपूर्वक उपस्थित राहा।